लासू स्टेशन ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सावंगी येथील नवसाला पावणाऱ्या भैरवनाथ बाबाच्या मंदिराच्या नवीन मंदिराच्या कामाचा शुभारंभ भूमिपूजन 27 मेला सायंकाळी 5 वाजता देवगड संस्थानचे महंत प्रकाश नंदगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते होणार असून आमदार प्रशांत बंब, आमदार अंबादास दानवे यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला राहणार असल्याची माहिती समितीचे अध्यक्ष अशोक मसू पवार, उपाध्यक्ष संजय पांडव, सचिनदादा तुळशीराम पवार यांनी संयुक्तपणे दिले आहे। दरम्यान भैरवनाथ बाबा नवसाला पावणारा देवा अशी व्याख्याती आहे, त्यामुळे जिल्हाभरातून अनेक भाविक भक्त भैरवनाथ बाबाला नवस बोलतात। नवस व मनोकामना पूर्ण झाल्यावर रोडगे व वरण यांच्या महाप्रसाद करून नवस पेटण्याची परंपरा कित्येक वर्षापासून अविरतपणे चालत आहे। मात्र नवसाला पावणाऱ्या भैरवनाथ बाबांचे मंदिर हे फार प्राचीन होते, मात्र छोटे होते। सावंगीचे गावकरी यांच्यासह पंचक्रोशीतील भाविक नागरिक यांची खूप वर्षापासून इच्छा होती की या ठिकाणी भव्य दिव्य असे भैरवनाथ मंदिर उभे राहावे। भाविकांची ती इच्छा आता पूर्ण होणार आहे। तब्बल 2.5 कोटी रुपये खर्चून हे मंदिर उभे राहणार असल्याने भाविकात आनंदाचे वातावरण पसरलेले आहे।